येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रातल्या बहुतांश भागामध्ये पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. गुलाबा वेधशाळेने ही माहिती दिलेली आहे. या पावसाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी योग्य काळजी घेणं आवाहन करण्यात आले. मागच्या आठवड्यात हे राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं व पिकांचं अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसेच आता रविवारी रात्री कल्याण डोंबिवली परिसरात पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे बहुतांश लोकांचं देखील नुकसान झालेलं आहे.